अमनेर तालुक्यातील ताजा बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जालना येथे मराठा समाज बांधवांवर झालेल्या लाठीचार्ज विरोधात जामनेर शहरात सकल मराठा समाजाच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आले। या सकल मराठा समाजाच्या आंदोलनाला राजकीय वळण आल्याने गदारोळ उडाला, त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे जामनेर तालुका अध्यक्ष चंद्रकांत बावीसकर यांनी या आंदोलनामधून काढता पाय घेतलाय। त्यानंतर चंद्रकांत बावीसकर यांनी या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया देखील दिल्या आहेत, तर पाहूया ते नेमकं काय म्हणाले। ज्या ज्या समाजांना यांनी आश्वासन दिले होते आम्ही सत्तेत बसल्यावर 15 दिवसात तुम्हाला आरक्षण देऊ, दिलं का एकातरी समाजाला यांनी आरक्षण? भूल भुले या सरकार आहे, पुढची समाजामध्ये आमदार संभाळण्यामध्ये मजबूर आहे, बाकी काही नाही। ज्या वेळेस पोलीस डिपार्टमेंट आठरू दुराजा गांड्या, मी आपल्याला एवढंच सांगेल की फडणवीस साहेबांनी राजीनामा दिलाच पाहिजे। फडणवीस साहेब मुर्दाबाद, फडणवीस साहेब मुर्दाबाद, गृहमंत्री मुर्दाबाद, गृहमंत्री मुर्दाबाद। सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की अतिशय शांततेने बसून घ्या। आपण वैयक्तिक फडणवीसचा राजीनामा तो गृहमंत्री असल्यामुळे मागित आहोत, म्हणून याचा राग येण्याचा काही संबंध नाही। या तो गृहमंत्री नसता तर त्याचा राजीनामा आम्ही मागितला नसता, म्हणून सर्वांना विनंती आहे अतिशय शांततेनं बाबासा कुठल्याही आंदोलनावर जर का लाठीचार्ज होत असेल तर त्या लाठीचार्जसाठी महाराष्ट्र राज्याचा गृहमंत्र्याचे आदेश लागतात, त्या आदेशाशिवाय लाठीचार्ज होत नाही। त्याच्यामुळे आम्ही लाठीची मागणी करत आहोत। या ठिकाणी आमच्या समाजांवर गृहमंत्र्याने हल्ला केलेला आहे, त्याला यायचं असेल त्याला पटत नाही निघून जायचं। त्यांनी येऊन बोलून या त्यांना रोखा, तुम्ही माहित नव्हतं आम्ही दिलानी नाही तुम्ही नियोजन करायला हवंय। आपण भान ठेवा, शांततेच्या मार्गाने आपल्याला आंदोलन करायचं, बसून घ्या। आपण आदर्श दिलेला आहे प्रत्येक समाजाला, बसा प्लीज, बसून घ्या। आयशा
मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये काय विषय झाला नेमका? जालन्यात जो आमच्या समाज बांधवांवर अत्याचार झाला त्याचा सर्वप्रथम मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं समाजाला न्याय देण्याचं काम हे सगळ्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी काम सगळ्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं आहे. सगळ्यांनी मिळून समाजासाठी झटलं पाहिजे. आणि आज ठिकठिकाणी आपण बघतो आहे की त्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यासाठी आंदोलनं होत आहेत आणि ती झालीही पाहिजे. कारण घटना खूप निषेधार्थ आहे, त्या घटनेचं कोणीही समर्थन करू शकत नाही. आणि म्हणून मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना माननीय गृहमंत्र्यांना देखील विनंती करणार आहे की त्यांनी तात्काळ या घटनेची चौकशी करून दोषींवर कारवाई केली पाहिजे आणि म्हणून आंदोलनं केलीही पाहिजे. परंतु त्या आंदोलनाला कोणी राजकीय वळण देऊ नये, तिथे कुठल्या राजकीय पक्षाचं व्यासपीठ करू नये. आज जे आंदोलन झालं त्या आंदोलनाला तसा काही कार्यकर्त्यांनी प्रयत्न केला राजकीय व्यासपीठ करण्याचा, त्या राजकीय व्यासपीठ करणाऱ्यांना माझी विनंती आहे की कृपया आपण त्यामुळे समाजाचं नुकसान करू नका. कोणत्याही पक्षाचा पदाधिकारी असला तरी तो समाज म्हणून ज्यावेळेस एकत्र येतो तेव्हा त्याने समाजाचे विचार समाजाचे जोडे हे बाहेर ठेवले पाहिजे. परंतु असं आपण एक दुसऱ्याला सांगत असताना ते कृतीत जर कोणी आणत नसेल तर ते सहन न होणारा प्रकार आहे. म्हणून तिथे मला बोलण्याची संधी देत नव्हते. खरं तर जर आपण मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत जर पाहायला गेलं आहे तर सगळ्याच पक्षाचे सत्तेवर आलेत, परंतु कोण न्याय देत आहे ही सगळी जनता बघते. मला त्या विषयात राजकारण करायचं नाही, कारण तो समाजाचा संवेदनशील विषय आहे. समाजाला न्याय हा मिळालाच पाहिजे. आणि मी तर म्हणतो सगळ्याच राजकीय पदाधिकाऱ्यांनी आपापल्या पक्षाचे राजीनामे दिले पाहिजे आणि समाजाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. परंतु ती हिंमत फार कमी लोकांमध्ये असते. आपले समाजबांधव आपल्या समाजासाठी झटत आहे आणि अशा वेळेस जर कोणी त्याचं राजकारण करत असेल तर ते क्लेशदायी आहे. या बातमी तिथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा. नमस्कार.